प्राध्यापक राजाराम परब, डायरेक्टर परफेक्ट अकॅडमी. मागची 6 वर्षे आम्ही सिंधुदुर्ग आणि कोकणातील मुलांना घडवतोय जेई, नीट, MSCET आणि NDA सारख्या परीक्षांमध्ये. आणि मला सांगायला फार आनंद होतोय की कुडाळसोबतच सिंधुदुर्गात आता आम्ही सावंतवाडी शहरात देखील उपलब्ध आहोत. तर त्वरित आपली सीट बुक करा. ट्रायल क्लासेस आमचे सुरू झालेले आहेत आणि रेग्युलर बॅच 15 मे पासून सुरू होणार आहे. बरं, बरेच विद्यार्थी मला विचारतात की सर, 9वी 10वीच्या कॉन्सेप्ट JEE साठी महत्वाच्या असतात का? तर हो, 9वी 10वीच्या कॉन्सेप्ट JEE साठी महत्वाच्या असतात. आपण एक इथं प्रश्न बघणार आहोत, विच वॉज आस्क्ड इन JEE मेन. JEE मेन, इफ आय एम नॉट रॉंग, इट हॅज टू बी JEE मेन 2021. तर याच्या ह्या अ पर्सन इज ट्रॅव्हलिंग इन अ स्ट्रेट लाईन, सो इट इज अ क्वेश्चन ऑफ लिनियर मोशन. लिनियर मोशन, मोशन इन अ स्ट्रेट लाईन ऑर लिनियर मोशन तुम्ही शिकलेले आहात. अ पर्सन ट्रॅव्हलिंग इन अ स्ट्रेट लाईन मूव्ज विथ अ कॉन्स्टंट वेलॉसिटी V1 फॉर सर्टन डिस्टन्स X अँड विथ कॉन्स्टंट वेलॉसिटी V2 फॉर नेक्स्ट इक्वल डिस्टन्स. द ॲव्हरेज वेलॉसिटी V इज गिव्हन बाय. काय म्हणतात बाळांनो ते, की एक माणूस आहे तो A पासून B पर्यंत जातोय, ओके, आणि X डिस्टन्स ट्रॅव्हल करतोय, त्या दरम्यान त्याची वेलॉसिटी आहे V1. आणि B पासून C पर्यंत जातोय, इथं पण डिस्टन्स X आहे, त्याची वेलॉसिटी मात्र त्याने चेंज केली आहे V2. मग ऑब्व्हियसली वेलॉसिटी चेंज केली तर टाईम वेगवेगळा लागेल. आणि या जर्नीमध्ये फ्रॉम A टू B दे आर सेईंग दी ॲव्हरेज वेलॉसिटी, वेलॉसिटी ॲव्हरेज इज V. मग तुम्हाला V1 आणि V2 मधलं रिलेशन विचारलेलं आहे, ओके. सो लेट अस ट्राय टू सॉल्व इट. आता आपल्याला माहिती आहे की ॲव्हरेज वेलॉसिटी काय असते, टोटल डिस्प्लेसमेंट ऑर टोटल डिस्टन्स इन दिस केस डिवायडेड बाय टाईम. मग इथं टोटल डिस्टन्स किती होईल, X + X 2X, आणि टोटल टाईम किती होईल, याला लागलेला T1, याला लागलेला T2, म्हणजे T1 + T2. सो ॲव्हरेज वेलॉसिटीचा एकतर फॉर्म्युला तुम्हाला मिळाला 2X / T1 + T2 या केससाठी. लेट मी कॉल दिस ॲज इक्वेशन नंबर 1. आता मी काय करतो बाळांनो, की मला माहिती आहे ॲव्हरेज वेलॉसिटी आहे 2X / T1 + T2, पण A टू B डिस्टन्स किती आपलं X, टाईम लागला आहे T1, वेलॉसिटी V1. सो शाल आय राईट V1 इज इक्वल टू X / T1, आणि मी लिहू शकतो T1 इज इक्वल टू X / V1, कारण ऑप्शन पाहिलात तर तिथं X आणि T नाही आहे, त्यामुळे न्युमरेटरचा X कॅन्सल करण्यासाठी मला टाईमला रिप्लेस करावं लागेल X आणि V1 मध्ये. त्याचप्रमाणे B टू C मध्ये डिस्टन्स आहे X, टाईम आहे T2 आणि वेलॉसिटी आहे V2. सो V2 इज इक्वल टू X / T2 आणि T2 येईल X / V2. आता या व्हॅल्यू आपण इथं सबस्टिट्यूट करूया. ॲव्हरेज वेलॉसिटी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आहे V, ॲव्हरेज वेलॉसिटी आहे V इज इक्वल टू 2X / X / V1 + X / V2. आता हा मी X न्यूमरेटर डिनॉमिनेटरमधनं कॅन्सल करणार कॉमन घेऊन, सो 1/V1 + 1/V2 राहतो, राईट, आणि डाव्या बाजूला राहील V. सो वॉट आय कॅन डू, X आय विल कॅन्सल, आणि फायनली काय उरेल, मी जर हे लेफ्ट हँड साईडला घेऊन गेलो तर 1/V1 + 1/V2 इज इक्वल टू 2/V. आता हा ऑप्शन तुम्ही पाहिलात तर तुम्हाला दिसेल क्वेश्चनमध्ये, सी V/2, इनफॅक्ट 2/V इज इक्वल टू 1/V1 + 1/V2, म्हणजे ऑप्शन C. इतका सोपा क्वेश्चन 9th स्टँडर्डच्या बेसिसवर तुम्हाला विचारलेला आहे. तर अशाच इंटरेस्टिंग ट्रिकसाठी परफेक्ट अकॅडमीमध्ये आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आपलं भविष्य JEE नीट परीक्षांद्वारे उज्ज्वल करा. धन्यवाद.